आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग कोकण तू. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. नेमळे कुंभारवाडी रस्त्याचं खडीकरण आणि डांबरीकरण, संरक्षण भिंतींचं भूमिपूजन खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विकासासाठी ग्रामस्थांसोबत असल्याचा विश्वास सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला. नेमळे ग्राम सचिवालय अद्ययावत करण्याचा शब्द त्यांनी दिला. तर लोकप्रतिनिधी म्हणून आपण नेहमीच सोबत आहोत असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला. विनायक राऊत यांच्या हस्ते आणि नेमळे गावच्या सरपंच दीपिका भैरे यांच्या उपस्थितीत या कामाचा शुभारंभ करण्यात आला. खडीकरण आणि डांबरीकरणासाठी 17 लाख रुपये मंजूर करण्यात आले. या कार्यक्रमानंतर खासदार राऊत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी नेमळे ग्रामपंचायतीला भेट दिली. यावेळी सरपंच दीपिका भैरे आणि उपसरपंच सखाराम राऊळ यांनी ग्रामपंचायतीच्या वतीनं खासदार विनायक राऊत, अरुण दुधवडकर, संजय पडते, शैलेश परब यांचा सत्कार करण्यात आला. खासदारांच्या माध्यमातून नेमळे गावामध्ये 15 कोटीहून अधिक रकमेची विकास कामं झालेली असून त्यांच्याप्रती कृतज्ञता तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी व्यक्त केली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.